महाराष्ट्रामध्ये एकही घर असं नसेल ज्यांच्या घरी आठवड्यातून एकदा पिठलं आणि भाकरी बनवल्या जात नसेल. ताकातलं हे चटपटीत पिठलं खमंग खरपूस भाजलेल्या भाकरीबरोबरसुद्धा छान लागतं आणि गरमागरम वाफाळत्या खिचडीबरोबरसुद्धा. माझ्या घरी भाकरीबरोबरसुद्धा बनवल्या जातं आणि खिचडी बनवली असेल ना तेव्हा आवर्जून आम्ही ताकातलं पिठलं बनवतोच. खूप मस्त लागतं. खिचडीबरोबरसुद्धा ट्राय करून बघा. आज आपण याबरोबर मिरचीचा खरडासुद्धा बनवतो आहे आणि ज्वारीची भाकरीसुद्धा. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी काही मिरच्या डायरेक्ट फ्लेमवर भाजून घेतलेल्या आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा ते 1 चमचा जिरे घालून याचं वाटण तयार करायचं. हे आपण पिठलं बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता खरडा बनवण्यासाठी इथे मी मूठभर शेंगदाणे डायरेक्ट फ्लेमवरच भाजून घेतलेले आहे. तुम्ही कढईमध्ये भाजून घेऊ शकता. आणि खरड्यासाठीच इथे मी मूठभर मिरच्यासुद्धा डायरेक्ट फ्लेमवर भाजून घेतलेल्या आहे. या भाजलेल्या मिरच्या आपण त्याच मिक्सरमध्ये घालूया. सोबतच मूठभर कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं, 3 ते 4 लसूण पाकळ्या, भाजलेले शेंगदाणे मी सोलून घेतलेले होते, कढीपत्ता घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. मी अख्खं एक निंबू घातलेला आहे, त्यामुळे ठेचा मस्त चटपटीतसुद्धा बनतो आणि याचा तिखटपणासुद्धा थोडा कमी होतो. हे सर्व एकदा नीट मिसळून झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. शेंगदाण्याचं तेल घातल्यामुळे खरड्याला चव खूप मस्त येते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना तर त्यावर कुटून घेऊ शकता किंवा पाटा असेल तर पाट्यावर सुद्धा वाटून घेतलं तरीही चालणार आहे. आता जरा महत्त्वाचं, पूर्वी पास्ता हा मैद्यापासून बनायचा, त्यामुळे मुलांना खाऊ घालणे योग्य नव्हतं. पण डिझायनोचा हा पास्ता 100% गव्हापासून बनलेला आहे. यामध्ये 0% मैदा आहे, 0 कोलेस्ट्रॉल आहे, 0 ट्रान्स फॅट आहे, ना यामध्ये आर्टिफिशियल कलर आहे ना प्रिझर्वेटिव्ह आहे. अगदी उपमा आणि पोह्या इतका हा हेल्दी पास्ता तुम्ही मुलांना रोजही खायला दिला ना तरी काहीच हरकत नाही. पास्ता बनवण्यासाठी मी अगारोचा फ्राय पॅन वापरते आहे. पाणी गरम करायचं, यामध्ये पास्ता घालायचा, आवडता मसाला घालायचा आणि पास्ता तयार करून मुलांना खायला द्यायचा. हा पास्ता तुम्ही Amazonवरून ऑर्डर करू शकता किंवा मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेल. आता आपल्याला पिठलं बनवण्यासाठी इथे दही घ्यायचं आहे. दही मध्यम आंबट असलेलं आणि छान घट्ट असलेलं क्रीमी दही घ्या. पिठल्याला चव छान येते. आता यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी जवळपास 3 मोठे चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच फेटून घ्यायचं, म्हणजे बेसनच्या ज्या गुठळ्या असतील ना त्या व्यवस्थित मोडल्या जातात. एकदा दही आणि बेसन छान एकजीव झालं की नंतरच यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आणि हे मिश्रण खूप जास्त पातळ करायचं नाही, कारण आपल्याला कढी बनवायची नाही आहे, याचं पिठलं बनवायचं आहे. पिठलं खूप जास्त पातळसुद्धा नसतं किंवा खूप जास्त घट्ट गळेदारसुद्धा नसतं, त्यामुळे पाणी आपल्याला खूप जास्तही घालायचं नाही किंवा कमीसुद्धा घालायचं नाही. तर सुरुवातीला मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि नीट फेटून घेतलेलं आहे. बघा, आता पिठलं जे असतं ना ते आंबट असल्यामुळे धातूसोबत रिॲक्शन होऊ शकते, त्यामुळे कुठल्या तरी चांगल्या क्वालिटीच्या स्टीलचीच भांडी वापरायची आणि जाड तळाची वापरायची. म्हणूनच मी इथे अगारो या ब्रँडची ही स्टेनलेस स्टीलची कढई वापरते आहे. ही कढई छान जाडसुद्धा आहे, नॅचरली नॉनस्टिक आहे आणि हाय क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेली आहे. त्यामुळे कुठलाही आंबट पदार्थ जरी आपण यामध्ये बनवला ना तर त्याची रिॲक्शन होत नाही. तर आता इथे कढईमध्ये आपण तेल गरम केलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं. छान तडतडायला लागलं की लसूण बारीक चिरून घालायचं आहे. 2 ते 3 मिनटासाठी छान परतून घ्यायचं. बघू शकता तांबूस व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. पिठल्यामध्ये कढीपत्ता नक्की घालायचा, स्किप अजिबात करायचा नाही. कढीपत्ता परतून झाला की लसूण आणि मिरचीचा जो ठेचा आपण तयार केलेला होता ना तो परतून घ्यायचा आहे. हा खरडा नाही आहे, आपण सुरुवातीला जो ठेचा तयार केलेला होता तो मी घातलेला आहे. आता यामध्ये हळद घालायची आहे. हळद मी जवळपास 1 मोठा चमचा घातलेली आहे. पिठल्याला हळद थोडी जास्त घातली ना की रंग खूप छान येतो. आणि तेलामध्ये नीट हळद परतून घ्यायची, कच्ची राहायला नको. कसुरी मेथीचं पावडर घालायचं आणि पातीचा कांदा घालायचा. पिठल्याला ना पातीचा कांदा घातल्यामुळे फारच छान चव येते. आमच्या घरी जेव्हाही पिठलं बनवल्या जाते आवर्जून त्यामध्ये पातीचा कांदा घातला जातो. पातीचा कांदा छान मऊ पडायला लागला की यामध्ये आता बेसन आणि दह्याचं मिश्रण घालायचं आहे. गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा. यामध्ये आता परत मी 1 ग्लास पाणी घालते आहे. सर्व नीट मिसळून घ्यायचं. सुरुवातीला जोवर उकळी येत नाही ना तोवर एकसारखं परतत राहायचं आहे, म्हणजे याला गुठळ्या पडत नाही. मी गॅस आता मध्यम आचेवर केलेला आहे. बघू शकता दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. जेव्हा पिठलं दाटसर होतं ना म्हणजे उकळी यायला लागतं तेव्हाच मीठ घालायचं, नाहीतर हे फुटू शकतं, कारण यामध्ये दही आहे. आता झाकण ठेवून पिठलं आपण शिजवून घेऊया. आपण मध्ये मध्ये परतत राहायचं आहे, असं सोडायचं नाही. इथे मी 2 कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं
आणि इथे मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा कप पाणी घालून याचं असं मिश्रण तयार केलेलं आहे. आता इथे 1 कप पाणी आपण गरम करायला ठेवूया. पाण्याला उकळी यायला लागली की हे गव्हाच्या पिठाचं जे मिश्रण आहे ना ते छान ढवळून घ्यायचं आणि या पाण्यामध्ये घालायचं. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा. पाण्याला छान उकळी यायला लागली की हे गरम गरम पाणी आपल्याला ज्वारीच्या पिठामध्ये घालायचं आहे. मी एकाच वेळी संपूर्ण पाणी घालणार नाही आहे, थोडं थोडं करून आपण पाणी घालूया. 2 कपसाठी इथे मी जवळपास 1.5 कप एवढा पाण्याचा वापर केलेला आहे. अर्धा कप पाणी आपण गव्हाच्या पिठामध्ये वापरलेलं होतं आणि 1 कप पाणी आपण गरम करून घेतलेलं होतं. आता हे भिजवलेलं ज्वारीचं पीठ गार होऊ नये यासाठी असं एका बाजूला सेट करायचं, म्हणजे हे गरम राहतं, गार होत नाही. आता जेवढी आपल्याला भाकर बनवायची आहे, म्हणजे जेवढ्या आकाराची बनवायची आहे ना तेवढा गोळा घ्यायचा आणि असा छान मळून घ्यायचा. गरज पडल्यास थोडं कोरडं ज्वारीचं पीठ तुम्ही घालू शकता आणि 2 ते 3 मिनटासाठी छान याला असं मळून घ्यायचं. इकडे मी तवा मध्यम आचेवर गरम करायला ठेवलेला आहे. कोरडं ज्वारीचं पीठ घालूनच मी इथे भाकर लाटून घेते आहे. तुम्ही पाण्यावर थापूनसुद्धा घेऊ शकता, पण लवकरात लवकर भरपूर भाकरी बनवायची असेल ना तर ही पद्धती सर्वात सोपी आहे. असं ज्वारीचं पीठ घालायचं आणि जशी आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने लाटून घ्यायची. तसं बघितलं तर ज्वारीची भाकरी खूप जास्त पातळ बनवल्या जात नाही, पण तुमच्या घरी जर खूप पातळ भाकरी सर्वांना आवडत असेल ना तर तुम्ही पातळही बनवू शकता. थोडी जाड आणि गुबगुबीत जर असेल ना तर ज्वारीची भाकरी खायला छान लागते. भाकर मी येथे चपातीसारखीच लाटून घेतलेली आहे. जे जास्तीचं ज्वारीचं कोरडं पीठ असेल ना ते झटकून घ्यायचं अशा पद्धतीने. आता तवा गरम झालेला आहे, तव्यावर आपण भाकरी घालूया आणि वरून आपल्याला पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं, म्हणजे जी वरील बाजू आहे ना जेव्हा आपण पलटवून घेऊ तेव्हा याला चिरा जात नाही. गॅस आता आपल्याला मध्यम ते हाय फ्लेमवर ठेवायचं आहे आणि भाकर मस्त दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायची. गव्हाचं पीठ घातल्यामुळे भाकरी अगदी मऊ लुसलुशीत बनते. दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस भाजून घ्यायची. तुम्हाला जर डायरेक्ट फ्लेमवर भाजायची असेल तर तुम्ही भाजून घेऊ शकता. बघा काय मस्त दिसते आहे ना ज्वारीची भाकरी. चूल असेल ना तर चुलीवर भाजलेली भाकरीसुद्धा चवीला फार छान लागते. आता मी डायरेक्ट फ्लेमवरसुद्धा थोडी भाजून घेते आहे. तुम्हाला नसेल भाजायची तर तुम्ही ही स्टेप स्किपसुद्धा करू शकता. बघा ही भाकरी बघा काय मस्त दिसते आहे. चला आता पिठलं बघून घेऊया. मी मध्ये मध्ये परतत राहून सुरुवातीचे 5 मिनिट शिजवून घेतलेलं होतं, नंतरचे 5 मिनिट परत शिजवायचं आहे. जवळपास 10 ते 15 मिनिट आपल्याला पिठलं शिजवून घ्यायचं आहे. आणि खाली जी खरड निघते ना तीसुद्धा खायला खूप छान लागते. मी तर जाणीवपूर्वक खरड येऊ देते, म्हणजे ती खायला खूप छान लागते. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची. हे गरमागरम पिठलं बघू शकता इथे तयार झालेलं आहे. बघताच कुणाचीही खाण्याची इच्छा होईल एवढं मस्त दिसते आहे. मला खरं सांगू का, हे पिठलं गरमागरम डाळ खिचडी बरोबर खायला खूप आवडतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.